Students, in last video we have seen that how the entropy and second law of thermodynamics are related to each other. Actually, second law of thermodynamics is about the entropy change. त्याच्यामध्ये आपण हे बघितलं की डेल्टा एस टोटल जर आपल्याला कॅल्क्युलेट करायचा असेल तर आपल्याला सिस्टीम आणि सराउंडिंग दोघांची ह्या एंट्रॉपीचा विचार करावा लागतो. व्हॉट वॉज द फॉर्म्युला फॉर डेल्टा एस टोटल? सो डेल्टा एस टोटल इज इक्वल्स टू delta S system plus delta S surrounding. Okay, this SYS stands for system and SURR stands for surrounding. Okay, आता याच्यानंतरची जी कन्सेप्ट आपल्याला शिकायची आहे दॅट इज द जिब्स एनर्जी, दॅट इज डिनोटेड बाय कॅपिटल जी. ओके, आता या ठिकाणी जिब्स एनर्जी ही जी कन्सेप्ट आहे हिची टर्म्स ही का शिकायची हे बघा. आपल्याला जर डेल्टा एस टोटल म्हणजे टोटल एंट्रॉपी ऑफ द प्रोसेस जर कॅल्क्युलेट करायची असेल तर आपल्याला सिस्टीम आणि सराउंडिंग दोघांच्याही एंट्रॉपीचा विचार करावा लागतो. पण जनरली कोणताही जो केमिस्ट आहे दॅट इज ऑलवेज इंटरेस्टेड इन द सिस्टीम. सराउंडिंगमध्ये त्याला एवढा इंटरेस्ट नसतो. मग सिस्टीम म्हणजे काय? रिॲक्शन. कोणतंही रिॲक्शन मिक्सचर म्हणजे आपल्यासाठी काय असणार आहे? सिस्टीम. मग अशा वेळेस सराउंडिंगची एंट्रॉपी लक्षात न घेता फक्त सिस्टीमच्या एंट्रॉपीवरनं डेल्टा एस टोटल जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर आपल्याला एक नवीन कन्सेप्ट शिकावी लागणार आहे. त्याचं नाव आहे जिब्स एनर्जी. इथं लक्षात तुम्हाला व्हाय वी आर स्टडिंग द न्यू टर्म जिब्स एनर्जी? बिकॉज इफ वी हॅव टू कॅल्क्युलेट डेल्टा एस टोटल वी हॅव टू कन्सिडर डेल्टा एस ऑफ सिस्टीम अँड डेल्टा एस ऑफ सराउंडिंग. दोन्हींच्या एंट्रॉपीचा विचार करावा लागतो. बट वी आर ओनली इंटरेस्टेड इन सिस्टीम, दॅट इज इन रिॲक्शन मिक्सचर. सो टू अवॉइड डेल्टा एस सराउंडिंग वी हॅव टू ओनली कन्सिडर डेल्टा एस सिस्टीम. That's why a new term that is Gibbs energy is used, that is denoted by capital G. So first point is, for predicting the spontaneity of a reaction it is necessary to determine delta S system and delta S surrounding, but we are more interested in system, that is reaction mixture. जे मी तुम्हाला आता वरती सांगितलं तेच त्यांनी इथे सांगितलेलं आहे की आपल्याला जर कोणत्याही रिॲक्शनची स्पॉन्टेनिटी म्हणजे ही स्पॉन्टेनियस आहे नॉन स्पॉन्टेनियस आहे हे डिसाईड जर करायचं असेल तर वी हॅव टू कॅल्क्युलेट डेल्टा एस टोटल. आणि डेल्टा एस टोटल कॅल्क्युलेट करताना काय काय कॅल्क्युलेट करावं लागणार आहे? डेल्टा एस सिस्टीम आणि डेल्टा एस सराउंडिंग. बट वी आर मोर इंटरेस्टेड इन सिस्टीम, दॅट इज ओनली इन रिॲक्शन मिक्सचर. सेकंड, therefore it is convenient to consider the criteria of spontaneity in terms of thermodynamic properties of a system. मग जर आपल्याला रिॲक्शनची स्पॉन्टेनिटी डिसाईड करायची असेल तर आपल्याला फक्त डेल्टा एस सिस्टीमलाच कन्सिडर करायचं आहे, सराउंडिंगला नाही करायचं आहे. मग अशा वेळेस आपल्याला कोणता फॉर्म्युला किंवा कोणती प्रॉपर्टी यूज करावी लागणार आहे? सो दिस न्यू प्रॉपर्टी इज गिवन बाय अमेरिकन थेरटिशियन J.W. Gibbs. The name of scientist is J.W. Gibbs, who has given this term. He introduced a new thermodynamic property called as Gibbs energy, denoted by capital G. The Gibbs energy defined as, Gibbs energy ची definition कशी आहे या ठिकाणी? G is equals to H minus Ts. G is equals to H minus Ts. H means enthalpy, T means temperature and S means entropy. पण तुम्हाला माहिती आहे की H, S, T हे सगळे स्टेट फंक्शन्स आहे, म्हणून G सुद्धा काय होऊन जाईल? स्टेट फंक्शन. मग जर हे सगळे जर स्टेट फंक्शन असतील तर इक्वेशन नंबर 1 जो आहे तो इक्वेशन नंबर 2 मध्ये कसा कन्वर्ट होईल या ठिकाणी? द चेंज इन जिब्स एनर्जी ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर अँड कॉन्स्टंट प्रेशर इज गिवन बाय डेल्टा जी इज इक्वल्स टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस, दॅट इज इक्वेशन नंबर 2. ॲक्च्युली हे मेन इक्वेशन आहे जे आपल्याला कोणत्याही न्यूमेरिकलमध्ये यूज करायचं आहे. ओके, बेसिकली जिब्स एनर्जी ही कन्सेप्ट कुणी दिली आहे? इट इज गिवन बाय J.W. Gibbs. ओके, व्हॉट इज दॅट कन्सेप्ट? द जिब्स एनर्जी इज डिफाइंड ॲज G इज इक्वल्स टू H मायनस TS. ओके, एन्थाल्पी, टेम्परेचर अँड एंट्रॉपी. मग आता या ठिकाणी एन्थाल्पी, टेम्परेचर, एंट्रॉपी हे सगळे स्टेट फंक्शन असल्यामुळे ऑब्वियसली G अगेन बिकम स्टेट फंक्शन. सो दॅट इज चेंज इन जिब्स एनर्जी, डेल्टा G, डेल्टा H मायनस T, डेल्टा S. ओके, आता जिब्स एनर्जी अँड स्पॉन्टेनिटी याचं काय रिलेशन आहे? म्हणजे जिब्स एनर्जीवरनं सुद्धा आपण रिॲक्शन स्पॉन्टेनियस आहे, नॉन स्पॉन्टेनियस आहे का इक्विलिब्रियमला आहे हे सांगू शकतो. त्याला म्हणतात रिॲक्शनची स्पॉन्टेनिटी. तर जिब्स एनर्जी आणि स्पॉन्टेनिटी याचं काय रिलेशन आहे हे आपण आता बघूया. आता बघा, द टोटल एंट्रॉपी चेंज दॅट कंपनीज अ प्रोसेस इज गिवन बाय.
पूर्ण टोटल एंट्रॉपी चेंज जर द्यायची असेल, काढायची असेल, तर आपण काय फॉर्म्युला वापरतो? डेल्टा एस टोटल इज इक्वल्स टू डेल्टा एस सिस्टीम प्लस डेल्टा एस सराउंडिंग. सपोज हे जे सबस्क्रिप्ट आहे SYS हे सिस्टीमसाठी वापरलेलं आहे. सपोज इन नेक्स्ट फॉर्म्युला डेल्टा एस टोटल इज इक्वल्स टू डेल्टा एस ओनली प्लस डेल्टा एस सराउंडिंग. हे जे SYS सबस्क्रिप्ट आहे ते मी ड्रॉप करत आहे. दिस इज ओनली फॉर सिस्टीम. सो अवर न्यू फॉर्म्युला विल बी डेल्टा एस टोटल इज इक्वल्स टू डेल्टा एस प्लस डेल्टा एस सराउंडिंग. आता याच फॉर्म्युल्याचा वापर करून आपल्याला रिलेशन बिटवीन डेल्टा जी अँड डेल्टा एस टोटल कॅल्क्युलेट करायचं आहे. बेसिकली तुम्ही बघितले की डेल्टा एस जर ग्रेटर दॅन 0 असेल तर तुमची प्रोसेस स्पॉन्टेनियस असते. डेल्टा एस लेस दॅन 0 असेल प्रोसेस नॉन स्पॉन्टेनियस असते. आणि डेल्टा एस इक्वल 0 असेल तर ॲट इक्विलिब्रियम. हेच एक्झॅक्टली आपल्याला डेल्टा जीसाठी कॅल्क्युलेट करायचं आहे आणि ते आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये करूया.